डाळ भात हे आपल्या भारतीयांचं अगदी बेसिक जेवण आहे। अगदी श्रीमंतापासून गरिबापर्यंत सगळ्यांनाच डाळ भात आवडतो। आजच्या व्हिडिओमध्ये ही तूर डाळ, फोडणीची तूर डाळ कशी बनवायची ते मी अगदी छोट्या छोट्या स्टेप्ससह समजावून सांगितलेलं आहे। त्यामुळे जे नव्याने स्वयंपाक करतात किंवा जे बिगिनर्स आहेत, बॅचलर्स आहेत, ज्या तरुणींची लग्न झाली आणि स्वयंपाकाची जबाबदारी आलेली आहे त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ फार इंटरेस्टिंग होणार आहे। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। तुम्ही जर माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे। वरण भात किंवा डाळ भात एकदम खूप छान लागतं। हे बघू शकता तुम्ही, भातावर गरमागरम अशी जर डाळ असेल तर जेवणाचा आनंद अगदी द्विगुणित होतो। चला तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया। इथं मी अर्धा कप ही तूर डाळ घेतलेली आहे। शक्यतो अनपॉलिश तूर डाळ घेण्याचा प्रयत्न करा। तर ही अशी मस्तपैकी अशी अर्धा कप मी ही तूर डाळ घेतलेली आहे। अर्धा कप तूर डाळीसाठी मी इथं ही पाव कपच्या निम्मे मूग डाळ घेतलेली आहे। आता मूग डाळ घातल्यामुळे डाळ ही थोडी दाटसर होते, चवीला पण खूप छान लागते आणि थोडी पचायला पण हलकी होते। तर दोन्ही डाळी आहेत त्या मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत। तुम्हाला जर इथं मूग डाळ वापरायची नसेल तर तुम्ही ती स्किप करू शकता। ह्या दोन्ही डाळी मी एकत्र करून घेतल्या आणि नंतर मग स्वच्छ 3 ते 4 वेळा पाण्याने मी ह्या धुवून घेतल्या। हे बघा, स्वच्छ अगदी डाळी धुवून घेतल्यानंतर मग मी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे। तर याच्यामध्ये मी आता 1.5 कप पाणी घातलेलं आहे। हे बघा, बरोबर 1.5 कप इथं मी पाणी वापरलेलं आहे। एवढं पाण्याचं प्रमाण हे परफेक्ट आहे। जे नव्यानं स्वयंपाक शिकतात त्यांना अगदी ह्या छोट्या छोट्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत। नंतर मग मी याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो आहे तो चिरून घेतलेला आहे। 4 हिरव्या मिरच्या आहेत त्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, तर ते मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे। हे बघा, आणि नंतर मग मी याच्यामध्ये 1 चमचा हे आपलं कच्चं तेल घातलेलं आहे। या तेलामुळे डाळ जी आहे ती लवकर शिजते आणि कुकरमधनं बाहेर पडत नाही। कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये जाळी ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये जाळीसोबत पुरेल एवढं पाणी घातलेलं आहे। हे बघा, जाळीच्या लेवल एवढंच मी पाणी घातलेलं आहे आणि नंतर मग मी हे भांडं या कुकरमध्ये ठेवून घेतलेलं आहे। हे बघा, आणि नंतर मग मी कुकरचं जे झाकण आहे ते लावून घेतलेलं आहे आणि नंतर मग हा कुकर मी गॅसवर ठेवून घेतलेला आहे। आपला जो छोटा गॅस असतो तर त्याची जी फुल फ्लेम आहे त्याच्यावर मी हे ठेवून घेतलेलं आहे आणि याला 4 शिट्ट्या करून घेतलेला आहे। आता प्रत्येक ठिकाणची जशी डाळ असेल आणि तिथलं जसं पाणी असेल त्याप्रमाणे डाळ शिजायला शिट्ट्या द्याव्या लागतात। काही ठिकाणी जास्त शिट्ट्या लागतात, काही ठिकाणी कमी शिट्ट्या लागतात। तर ही बघा, डाळ आता शिजलेली आहे। हे बघा, बघू शकता तुम्ही। आता याच्यामध्ये मी शेवग्याची शेंग घालणार आहे। तर 1 शेवग्याची शेंग आहे, तर ती त्याच्या वरच्या ज्या सगळ्या साली असतात त्या मी काढून घेतल्या आणि त्याचे असे मी मोठे मोठे तुकडे करून घेतले आणि ते पाण्यात ठेवून घेतले। आणि आता हे शेंगा आहेत तर ह्या मी डाळीमध्ये ॲड करणार आहे। हे बघा, कुकर थंड झाल्यानंतर डाळ उघडल्यानंतर मी या शेंगा घातल्या। शेंगा आधीपासूनच घातल्या असत्या तर त्या डाळीमध्ये पूर्णपणे विरघळून गेल्या असत्या। 4 ते 5 शिट्ट्यामध्ये शेंगा पूर्णपणे विरघळून जातात। आणि नंतर मग मी मोठ्या गॅस फ्लेमवर हा कुकर ठेवून त्याला फक्त 1च शिट्टी दिलेली आहे। गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि त्याला 1 शिट्टी द्यायची। एका शिट्टीमध्ये या शेंगा आहेत त्या खूप परफेक्ट शिजतात। 1 शिट्टी झालेली आहे आणि नंतर मग मी कुकर गार करून घेतलेला आहे। आता याच्यासाठी एक छोटंसं वाटण लागणार आहे। त्याच्यासाठी मिक्सरमध्ये मी ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धा कप आणि त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घातलेलं आहे। इथं ओलं खोबरंच वापरायचं आणि इथं जिरं वापरल्यामुळे ह्या डाळीची जी टेस्ट आहे ती खूप छान येते। आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि एक अर्ध्या सेकंदासाठी फक्त मी हा मिक्सर फिरवून घेतलेला आहे। आपल्याला एकदम जाडसर असं हे वाटण पाहिजे, अजिबात बारीक वाटण नको आहे। हे बघा, एकदम जाडसर असं वाटण करून घ्यायचं। तुम्ही बघू शकता, अगदी जाडभरडं असं हे वाटण झालेलं आहे। आता जो कुकर आहे तो मी थंड करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या शेंगा ज्या आहेत त्या परफेक्ट उकडलेल्या आहेत। हे बघा, डाळीसोबत ह्या शेंगा खूप अप्रतिम लागतात, जेवणाचा आनंद अगदी दुप्पट वाढवतात। ज्यांना शेंगा आवडतात त्याने नक्की अशी ही डाळ करून खावी। हे बघा, आपली परफेक्ट फोडणीसाठी डाळ आता तयार झालेली आहे, उकडून तयार झालेली आहे। हे बघा, आता आपण फोडणी करून घेणार आहोत। त्याच्यामध्ये फोडणीसाठी मी हे 1 चमचा मोहरी घेतलेली आहे, 1 चमचा जिरं घेतलेला आहे,
हिंग लागेल आणि ही 10-12 कढीपत्त्याची पानं आहेत तर ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. एवढं साहित्य आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. याच्यामध्ये मी ह्या 2 कोकमाच्या पाकळ्या घालणार आहे आणि एक छोटासा खडा मी गुळाचा घालणार आहे. फोडणीसाठी मी टोप गरम करून घेतला आणि त्याच्यामध्ये मी 1 चमचा तेल घातलेला आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतरच फोडणीला सुरुवात करायची. आणि फोडणीमध्ये पहिलं म्हणजे मोहरी जाणार आहे. हे बघा, मोहरी घालायची आणि मोहरी पूर्णपणे तडतडल्याशिवाय आपण दुसरा जिन्नस याच्यामध्ये घालणार नाही आहोत. फोडणीमध्ये कुठला पदार्थ कधी घालायचा हे पण फार महत्त्वाचं आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की नंतर गॅसची फ्लेम स्लो करायची आणि मग नंतर याच्यामध्ये आपण जिरं घालणार आहोत. हे बघा, गॅसची जर फ्लेम फुल ठेवली तर फोडणीचे सगळे जिन्नस करपून जाणार, कारण तेल पटकन तापतं. आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवली आणि नंतर मग मी याच्यामध्ये जिरं घातलं. जिरं चांगलं फुलवून घ्यायचं. हे बघा, जिऱ्याची साईज थोडी मोठी झाली की नंतर मग आपण याच्यामध्ये हिंग घालणार आहोत. हिंग पण अगदी पाव चमचा मी इथं हिंग वापरलेला आहे. हिंगामुळे पण या फोडणीचा जो स्वाद आहे तो खूप छान येतो. वास पण आपल्या डाळीला खूप छान येतो. आणि नंतर मग ही कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. कढीपत्त्याची पानं पण मी फोडणीमध्ये छान परतवून घेतलेली आहेत, जेणेकरून त्यांचा सगळा जो फ्लेवर आहे तो फोडणीमध्ये उतरेल आणि आपली डाळ आहे ती खूप छान तयार होईल. तर मस्तपैकी फोडणीमध्ये ही कढीपत्त्याची पानं आहेत ती मी छान परतवून घेतलेली आहेत. हे बघा, छान अगदी परतवून घ्यायची कढीपत्त्याची पानं. आणि नंतर मग मी याच्यामध्ये ही पाव चमचा हळद घातलेली आहे. हे बघा, तर फोडणीमध्येच हळद घालायची. त्याने काय होईल की आपल्या डाळीला जो पिवळा रंग आहे तो खूप छान येतो. पूर्ण अशी मस्त येलो कलरची डाळ तयार होते. आणि हळद मिक्स करून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये आपण जे खोबऱ्याचं आणि जिऱ्याचं वाटण करून ठेवलं आहे तर ते घातलेलं आहे आणि सोबत थोडंसं पाणी घातलेलं आहे. हे बघा, जेवढं वाटण मिक्सरला राहिलेलं असेल तेवढं सगळं पाण्याने मी याच्यामध्ये घातलेलं आहे. नंतर मग याच्यामध्ये गूळ आणि 2 कोकमाच्या पाकळ्या आहेत त्या घातलेल्या आहेत. या दोन्ही गोष्टींमुळे ह्या डाळीची चव खूप छान येते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल, पण थोडासा एक गुळाचा तुकडा टाकायचा आणि 2 कोकमाच्या पाकळ्या, त्याच्यामुळे डाळीची चव आहे ती खूप छान येते. आता 1 चमचा मी याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. एक टीस्पून मीठ घातलेलं आहे आणि दुसरं पण मी इथं मीठ वापरलेलं आहे ते म्हणजे खडे मीठ. तर या खडे मिठामुळे या डाळीची चव आहे ती खूप अप्रतिम येते. असेल तर नक्की घाला, खूप छान डाळ लागते. तर ते खडे मीठ पण मी 1 चमचा म्हणजे 1 टीस्पून इथं घातलेलं आहे. एवढं मीठ या डाळीसाठी परफेक्ट आहे. आणि या वाटणाला चांगली एक उकळी येऊ दिलेली आहे. नंतर मग मी याच्यामध्ये शिजलेली डाळ घातलेली आहे. हे बघा, आपल्या वाटणाला चांगली उकळी येऊ द्यायची, चांगलं मिक्स करून घ्यायचं, एक उकळी येऊ द्यायची आणि नंतर मग याच्यामध्ये डाळ घातलेली आहे आणि थोडं पाणी घातलेलं आहे. तुम्हाला डाळ कितपत पातळ पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही इथं पाणी घाला, कारण डाळ जशी थंड होते तशी घट्ट होते. तर याचा अंदाज घेऊनच आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि नंतर मग मी हे सगळं व्यवस्थित छान एकत्र करून घेतलेलं आहे. आता तुम्ही गॅसची फ्लेम मोठी ठेवू शकता. हे बघा, कारण आपल्याला आता याची एक उकळी काढून घ्यायची आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम मोठी ठेवलेली आहे आणि चांगली दणकून अशी मस्त अगदी एक त्याला उकळी येऊ दिलेली आहे. बघू शकता, छान अगदी डाळ जी आहे ती उकळलेली आहे. हे बघा, मस्त अगदी उकळी या डाळीला आलेली आहे. आणि आता याच्यामध्ये मी शेवटी बारीक चिरलेली ही हिरवी कोथिंबीर घातलेली आहे. तर कोथिंबीर बऱ्यापैकी घ्यायची, बारीक चिरून घ्यायची आणि ती याच्यामध्ये मिक्स करायची. आणि आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी आणि परफेक्ट अशी ही भाताबरोबर खाण्यासाठी फोडणीची तुरीची डाळ तयार झालेली आहे. हे बघा, शेंगा घातल्यामुळे ह्या डाळीची जी चव आहे ती खूप दुप्पट वाढते. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी ही डाळ तयार झालेली आहे. भातासोबत खूप अप्रतिम लागते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या बाकीच्या ज्या गृहिणी आहेत ज्या नेहमी डाळ बनवतात त्यांना ह्या डाळीमध्ये काय फरक वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. थँक्यू.